विश्वसनीय बातम्यांसाठी पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री आणि प्रत्येक बातम्यांचं अपडेट मिळवण्यासाठी आजच न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गुड मॉर्निंग सह्याद्री मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. नमस्कार, मी प्राची. आपण पाहतात न्यूज 24 सह्याद्री. पाहूया सकाळच्या काही ताज्या बातम्या सह्याद्री गुड मॉर्निंग मध्ये. सोयगाव गलवाडा रस्त्यावर वाहने घराकडे जाताना 5 जणांना तर शेतातून घरी जाताना 2 जणांना अशीच एकूण 7 जणांना पिसाळलेल्या कुत्र्यांनी लक्ष केंद्रित करून जखमी केले. ही घटना गलवाडा गावाजवळ घडली असून यामुळे गावात दहशत पसरली होती. त्यापैकी गंभीर 5 जणांना तातडीने जळगावला हलवण्यात आले. मात्र या पिसाळलेल्या कुत्र्याला पकडण्यासाठी कोणतीही यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली नव्हती, त्यामुळे गलवाड्यातील घरे दारबंद झाली होती. औरंगाबाद वाळूज परिसरात असलेल्या प्रतिपंढरपुरात अज्ञात चोरट्यांनी रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास फ्लिपकार्ट कंपनीच्या कार्यालयाचे शटर उचकटून तिजोरी लांबवली होती, परंतु तिजोरी फोडण्यापूर्वीच पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याने चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले असून तिजोरीतील 10.5 लाखाची रोकड बचावली आहे. औरंगाबाद वाळूज परिसरात चोरीची दुचाकी विक्रीसाठी ग्राहक शोधणारा दुचाकी चोरटा MIDC वाळूज पोलिसात जाळ्यात अडकलाय. आरोपी दुचाकी चोर विकास विष्णू पटेकर यांच्या ताब्यातून 4 तर ग्राहकांना विक्री केलेल्या 4 दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात. चोरीच्या दुचाकी खरेदी करणाऱ्या 4 जणांसह आरोपी करण्यात आले. दुचाकी चोर विकास पटेकर यांच्याकडून चोरीच्या दुचाकी खरेदी करणाऱ्या अजय दाभाडे, शेख साजिद, रजवान पठाण व शेख अब्रार या 4 जणांना सह आरोपी करण्यात आले. ही कारवाई पोलीस निरीक्षक मधुकर सावंत, सहाय्यक निरीक्षक गौतम वाकळे, उपनिरीक्षक प्रशांत गंभीरराव आदींनी यशस्वीपणे पार पाडली आहे. 2 महिन्यात 38 वेळा दरवाढ केली आहे. पेट्रोल, डिझेल, LPG सिलेंडर, खाद्यतेलाच्या किमती सामान्य माणसांच्या आवाक्याबाहेर गेल्या असून मोदी सरकारने इंधनाच्या करातून 25 लाख कोटी रुपयाची कमाई केली आहे, त्याचे काय केले असा सवाल काँग्रेसचे राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सततच्या वादग्रस्त विधानामुळे पक्षश्रेष्ठी नाराज असल्याच्या बातम्या चुकीच्या आहेत. उलट सोनिया गांधी आणि विशेषतः राहुल गांधी यांनी पटोले यांना वरदहस्त दिला असून त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे यांच्या स्पष्ट सूचना दिल्यात. महाराष्ट्रात सरकार पडणार नाही याची काळजी पटोले यांनी घेतली पाहिजेत, त्याचवेळी सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे अशी अपेक्षाही व्यक्त केल्याचे सूत्रांनी स्पष्ट केलंय. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा म्हणजेच NEET 12 सप्टेंबर रोजी घेण्यात येईल अशी घोषणा केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज केली आहे. उद्या सायंकाळी 5 वाजल्यापासून या परीक्षेचे अर्ज राष्ट्रीय चाचणी संस्थेच्या वेबसाईटवर उपलब्ध होणार आहेत. या बातमीसह वेळ झाली एका विश्रांतीची. रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. 2 आठवड्याच्या ब्रेक नंतर आजपासून मुंबईसह राज्यातील विविध भागामध्ये पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये मुसळधार पावसाची सरी कोसळल्यात. मुंबईसह ठाणे आणि पालघर या जिल्ह्यामध्ये 15 जुलैपर्यंत अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिलाय, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासन व संबंधित यंत्रणांनी सतर्क झाले आहेत. संसदेचे पावसाळी अधिवेशन 19 जुलैपासून 13 ऑगस्टपर्यंत होत आहे. अधिवेशनासाठी संसदेत प्रवेश करण्यापूर्वी लसीकरण केलं नसल्यास संबंधितांना RT-PCR चाचणी करणे बंधनकारक असेल अशी माहिती लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी दिली आहे. आत्तापर्यंत 311 खासदारांनी कोरोना प्रतिबंधक लसीची 2 डोस घेतल्या आहेत. 2 डोस घेतलेल्या खासदार अधिकाऱ्यांना संसद भवनात थेट प्रवेश देण्यात येईल असंही लोकसभा अध्यक्षांनी सांगितलंय. कोरोना काळात देखील उद्योजकांचे अर्थचक्र सुरू राहावे, उत्पादनामध्ये अडथळे येऊ नये या दृष्टीने व्यवस्था निर्माण करा. संभाव्य 3र्या लाटेच्या पार्श्वभूमीवर राज्यातील उद्योग क्षेत्रासाठी देखील कोविड विषयक टास्क फोर्स स्थापन करावा. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री सचिवालयामार्फत यांचे नियंत्रण करावे असे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिलेत.
ऑलिम्पिक स्पर्धा यंदा जपानच्या टोकियोत होते. या स्पर्धेसाठी भारताचे खेळाडूही लवकरच रवाना होणार आहेत. संपूर्ण भारत खेळाडूंना शुभेच्छा देतोय. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खेळाडूंचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी चेअर फॉर इंडिया हे अभिनव अभियान सुरू केलंय. अभियान अंतर्गत भारतातील विविध क्रीडापटू तसेच क्रिकेटपटूंनी देखील ऑलिम्पिकसाठी रवाना होणाऱ्या खेळाडूंना शुभेच्छा दिल्यात. या बातमीचा वेळ झाली आहे सह्याद्री गुड मॉर्निंग मध्ये. तेच थांबण्याची मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 सह्याद्री. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री.